हॅलो फ्रेंड्स, झोका घे भरारी या पहिल्या मराठी शैक्षणिक ॲपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. टुडे वी आर गोइंग टू सी द नेक्स्ट पार्ट ऑफ 3.5 दॅट इज द अल्केमी ऑफ नेचर. अल्केमी ऑफ नेचर, निसर्ग एक किमयागार, निसर्गाची जादू या धड्याचा या लेसनचा नेक्स्ट पार्ट आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. We saw small beads of grass peeping through the small cracks in a concrete pavement. We saw small beads of grass. गवताची छोटी छोटी पाती आपण बघतो, छोटी छोटी रोपटी आपण बघतो. Peeping through the small cracks. Peeping डोकावत आहेत. Peeping small cracks. Cracks भेगा पडलेल्या आहेत. In a concrete pavement. Concrete सिमेंट पासून बनवलेलं. Pavement फुटपाथ. तर फुटपाथवर जे सिमेंट पासून बनवलेलं आहे त्याच्यामध्ये काही छोट्या भेगा पडलेल्या असतात. त्याच्यामधून गवताची काही छोटी छोटी पाती डोकावत असतात, उगवलेली असतात. इट लेफ्ट अस थिंकिंग हाऊ एव्हर इम्पॉसिबल थिंग्स मे लुक देर इज ऑलवेज अन ओपनिंग. इट लेफ्ट अस थिंकिंग, आपल्याला ते विचार करायला भाग पडतात. हाऊ एव्हर इम्पॉसिबल थिंग्स मे, कितीही गोष्टी कठीण असल्या, इम्पॉसिबल अशक्य असल्या, थिंग्स मे लुक दिसत असतील, देर इज ऑलवेज एन ओपनिंग. प्रत्येक गोष्टीला कुठंतरी एक पर्याय आहे, उत्तर आहे. प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे, प्रत्येक गोष्टीला एक सारांश आहे आणि प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे. वी सॉ अ ट्री पेअर ऑफ ऑल लिव्स इन द कोल्ड विंटर मंथ्स. वी सॉ अ ट्री, एक झाड आपण बघतो, पेअर पान नसलेलं, पर्णहीन. all leaves in the cold winter months. हिवाळ्यातल्या काही महिन्यांच्या मध्ये त्याला एकही पान असत नाही, असं एखादा आपण झाड पाहतो. We thought its chapter was over. Chapter, life. Thought, विचार करतो. आपण विचार करतो की याचं आयुष्य संपलेलं आहे. Chapter was over. But 3 months passed. पण 3 महिने निघून जातात, पास अवे निघून जातात. Spring set in. वसंत ऋतूचं आगमन होतं. अँड ट्री वॉज बॅक टू इट्स ग्रीन मॅजेस्टी वन्स अगेन. आणि आपण पाहतो की ते झाड पुन्हा एकदा पानांनी बहरलेलं आहे. त्याची पानांची जी श्रीमंती आहे ती श्रीमंती पुन्हा एकदा बहरून आलेली आहे. मॅजेस्टी, श्रीमंती, मोठेपण, ती पुन्हा एकदा बहरून आलेली आहे. फुल ऑफ लिव्स, फ्लावर्स, बर्ड्स अँड लाईफ. द ट्री बिकम्स फुल ऑफ लिव्स. पुन्हा ते झाड पानांनी बहरतं, फुलांनी बहरतं, पक्ष्यांनी बहरतं आणि पुन्हा त्याला एक मोठं जीवन, श्रीमंत जीवन असं प्राप्त होतं. व्हॉट इफ वी टू हॅव द कन्व्हिक्शन दॅट, आपल्यालाही असंच जर कन्व्हिक्शन, आत्मविश्वास असेल तर, आणि तो असला पाहिजे. हाऊ एव्हर डिफिकल्ट थिंग्स आर राईट नाव, इट विल नॉट रिमेन सो फॉर एव्हर. आज कुठलीही गोष्ट कितीही कठीण दिसत असली तरी ती गोष्ट कायमस्वरूपी कठीण राहत नाही, ती सुद्धा कधी ना कधी सोपी होणार आहे. इट विल नॉट रिमेन सो फॉर एव्हर, ती कधीच अवघड राहत नाही. रिमेंबर वन थिंग, लेखिका असं म्हणतायत, एक गोष्ट लक्षात ठेवा, धिस टू शाल पास, हेही दिवस निघून जातील. आयुष्यातलं सगळ्यात मोठं हे गुपित आहे. हसणाऱ्याला रडवणं, रडणाऱ्याला हसवणारं हे वाक्य म्हणजेच धिस टू शाल पास, हेही दिवस निघून जातील. We saw an army of ants lugging a fly which was at least 10 times the ant size. आपण मुंग्यांची ओळ पाहतो किंवा मुंग्यांची एक सेना पाहतो, आर्मी. What is it doing? It is lugging a fly. Lugging, ओढून नेत आहेत. A fly, एक माशी. त्या माशीला ते ओढून नेण्याचं काम करत आहे. Which was at least 10 times द अँड साईज. 10 टाइम्स, 10 पट मोठी आहे मुंग्यांच्या साईजपेक्षा. द अँड्स ऑर्गनाइज्ड देमसेल्व्स अराउंड द फ्लाय. मुंग्यांनी काय केलं? ऑर्गनाइज्ड देमसेल्व्स, त्या सगळ्या एकत्र आल्या, संघटित झाल्या अराउंड द फ्लाय, माशीच्या भोवती. लिफ्टेड इट, उचललं, ऑन फ्रेल फिलर्स. फ्रेल, नाजूक, फिलर्स, लेग्स, नाजूक पायांच्यावर सुद्धा त्यांनी उचललं. सगळ्यांचे पाय एकत्र आले, एक संघटित शक्ती तयार झाली, एक ताकद तयार झाली आणि मग त्यांनी त्या मुंग्यांनी त्या माशीला सहजपणे, अलगदपणे आपल्या पायांच्यावर उचललं. अँड कॅरीड इट टू अ वाईड डिस्टन्स, फार दूरपर्यंतच्या अंतरापर्यंत त्यांनी त्या माशीला वाहून नेलं. देअर टीम वर्क अँड परसेव्हरन्स वर इम्प्रेसिव्ह.
त्यांच्याकडून आपल्याला खूप काही शिकता येतं. टीमवर्क, संघटित वृत्ती, एकत्र येण्याची वृत्ती, अँड परसेव्हरन्स, चिकाटी, कुठलीही गोष्ट सहजपणे सोडून द्यायची नाही, चिकाटी असली पाहिजे. दे आर इम्प्रेसिव्ह. ह्या गोष्टी लेखिकेला चांगल्या पद्धतीनं प्रभावित करतात. व्हॉट इफ वी टू आर कन्सिस्टंट. लेखिका असं म्हणतात, इफ वी आर ऑल्सो कन्सिस्टंट, आपल्याकडेही जर चिकाटी असेल, ऑर्गनाइज्ड, आपणही सगळे एकत्र आलो, संघटित झालो, फोकस्ड, एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं, यश सहजपणे आपल्याला मिळून जाईल. स्पायडर वेब्स आर डेलिकेट. पुन्हा त्या पुढं लेखिका असं म्हणतायत की स्पायडर वेब्स, कोळ्याचं जाळं खूप डेलिकेट, नाजूक असतं, यट व्हेरी स्ट्रॉंग. जरी नाजूक जरी असलं, दिसायला नाजूक असलं, तरी ते स्ट्रॉंग असतं. अनेक पाखरांना, अनेक कीटकांना ते सहजपणे पकडून ठेवू शकतं, इतकं ते स्ट्रॉंग असतं. अ रेनबो कलर्स द एंटायर स्काय. रेनबो, इंद्रधनुष्य, कलर्स, रंगवून सोडतो. द एंटायर स्काय, संपूर्ण आकाश. एका क्षणामध्ये इंद्रधनुष्य सगळं आकाश रंगवून टाकतो. ऑयस्टर्स टेक इन अ ग्रेन ऑफ सँड. ऑयस्टर्स, शिंपले, आपल्या आतमध्ये एक वाळूचा कण घेतात. दे टेक इन अ ग्रेन ऑफ सँड. दे ओपन अप विथ अ पर्ल. आतमध्ये एक वाळूचा कण घेतात, त्याच्या भोवती आपल्या लाळेपासून काही सुंदर असं वलय निर्माण करतात. अँड वेन दे ओपन, जेव्हा ते उघडतात तेव्हा त्याच्यामध्ये एक मोती तयार झालेला असतो. वाळूपासून मोती तयार करण्याची किमया फक्त शिंपले करू शकतात. ही निसर्गाची किमया आहे. इन्युमरेबल स्टार्स शाईन अक्रॉस द इनफायनाइट स्काय. इन्युमरेबल स्टार्स, वेन वी लुक ॲट द स्काय, जेव्हा आपण आकाशाकडे पाहतो रात्रीच्या वेळी, इन्युमरेबल, अगणित असे ते स्टार्स आपल्याला पाहायला मिळतात. दे शाईन, प्रकाशमान करतात, अक्रॉस द स्काय, अक्रॉस द इनफायनाइट स्काय. अगणित, अनंत पसरलेला आहे, ज्याचा काही अंत नाही, अशा त्या आकाशाला ब्राईट, प्रकाशमान करण्याचं, उजळून टाकण्याचं काम हे स्टार्स, हे तारे करतायत. क्लाउड्स टेक न्यू शेप्स विथ एव्हरी पासिंग मुमेंट. ढगांच्याकडे जर पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल, एव्हरी पासिंग मिनिट, प्रत्येक क्षण जो पुढे जातोय त्याच्यानुसार ते आपले आकार बदलत जातात. आत्ताचा ढग हा काही क्षणामध्ये वेगळ्याच प्रकारचा ढग आपल्याला पाहायला मिळतो. द विंड मेक्स ट्री डान्स विथ अनहिंडर्ड पॅशन. विंड, वारा, मेक्स द ट्रीज, झाडांना असं काही नाचवतो की त्याच्यामध्ये कोणतीही बंधनं येऊ नयेत, बेफामपणे, अनहिंडर्ड, बेफामपणे, पॅशन, एका वेगळ्या लईमध्ये तो त्या झाडांना नाचवत असतो. वॉटर विदाउट हिंट ऑफ इगो. वॉटर, वी से इट ॲज अ लाईफ. पाणी हे जीवन आहे, पण त्याला तसा कोणताही इगो, गर्व असत नाही. विदाउट अ हिंट ऑफ इगो, एका क्षणाचाही, काडीचाही त्याला गर्व असत नाही. विदाउट हिंट ऑफ इगो, चेंजेस इट्स फॉर्म अकॉर्डिंग टू द डिक्टेट्स ऑफ द सन अँड द विंड. पाणी हे महत्वाचं असून सुद्धा कोणताही गर्व न बाळगता चेंजेस इट्स फॉर्म, आपला आकार बदलून टाकतं. अकॉर्डिंग टू द डिक्टेट्स, आज्ञा. द सन अँड द विंड, सूर्य आणि वाऱ्याच्या आज्ञेनुसार ते आपला आकार कसाही बदलून टाकतं, त्याला पाहिजे तसा. वेन वी सी अ कॅटरपिलर टर्न इंटू अ बटरफ्लाय. अ कॅटरपिलर, एखाद्या सुरवंटाचं बटरफ्लायमध्ये रूपांतर होताना पाहतो, तो एक सुंदर अनुभव आपल्याला पाहायला मिळतो. अ फ्लावर टर्न इंटू अ फ्रूट, एका फुलाचं रूपांतर एका फळामध्ये होतं, हाही एक सुंदर असा अनुभव पाहायला मिळतो. वी एक्सपिरियन्स द अल्केमी ऑफ नेचर. या सगळ्यामध्ये आपल्याला निसर्गाची जादू, किमया पाहायला मिळते. वी टच इट अँड बिकम गोल्ड अवरसेल्व्स. आपण जेव्हा ह्या निसर्गाच्या सगळ्या जादूंचा, किमयांचा जेव्हा अनुभव घेतो तेव्हा आपलं आयुष्य सुद्धा सोनेरी होतं. वी टच इट अँड वी बिकम अ गोल्ड. हे सगळं अनुभवल्यानंतर, निसर्गाच्या जादू, निसर्गाची किमया अनुभवल्यानंतर आपलं मनही मोठं होतं. आपल्या मनाचं मोठेपण म्हणजेच आपणही एक सोनेरी अनुभव घेत असतो. आय होप दॅट यू अंडरस्टूड दिस लेसन. मला अशी अपेक्षा आहे की तुम्हाला हा लेसन चांगल्या पद्धतीने समजला असेल. अधिक चांगल्या पद्धतीने समजण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा पहा आणि झोका सोबत शिकत राहा.